Thank you, Arman ma'am and Christopher ma'am. Gifts that God bless you, ma'am. माय यूट्यूब फॅमिली कशी आहे तुम्ही? सोगली जेली हायली पिली निदोली उठवली कित कोताई अजून देखून निधो नाही. उठाय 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 आवेला तुमचो मोगाचो मारियो. हाय हाय यूट्यूब फॅमिली. Hi YouTube family, कैसे हैं सब लोग? जेले हाईली पीली बोतले निदोली आजू निदोना चाहिए उठा है स्कूल वास हो रहा है मातोला उठना चाहिए ए इसको तू मामा मोठा गो माता मोठा कहना सर सरी मोठे ना दिस मारपाना दिसते मला म्हणजे मुझे बिस्ते ती आइडिया बिस्ते ती आउ सॉल्व माता कितने दिसते मी आयडिया की थोडे सांग तुम्ही किती सांग बिगी आमच्या टेडी बेरला सगळा गेला क्रिस्टोफर नागो तेजा पॉइंट किती आहे ओके यो तू सांग आले बागदू काटे तेजा पॉइंट आमगे बर्थडे चली एप्रिल 3 तेंगेली बर्थडे पा हा आणि तेंगेली एप्रिल 3 अमेरिकल आणि मेलचरागे बर्थडे आणि मेरिस्टनागे बर्थडे मे 3 सो तेंका बर्थडे तेंका एडवांस गिफ्ट धाडो मेरिकल पोटले एडवांस गिफ्ट धाडो हाय ते आतीचा रावतय सर तेंगे मामान धाडाय तेंका मुझे क्रिस्टोफर गुगू दावी मुझे बाबा ओके तेंका गिफ्ट धाडाय ते सारखे आता एक्साइटेड रावताय ती ओपन करपाक कित धाडले ओके चयता आता तेम कित धाडले दाखय तुका आता मेरिस्टन पयलो गिफ्ट ओपन चे सगळे गिफ्ट तेंगेले ओके फ्लिपकार्टान सोमते तेंगे रिक्षा आमगे देराकू देवयला मामा आ बडू राव गोशन ते कट करू जाय सिज अगेन शूज धाडे कोणागे मेरिस्टनागे आसतले ओके शूज मेरिस्टन आहे तुगेले ओके पेपर हुई घालपाची डस्टबीन ओके आता एकल्यागे झाले शूज अमेरिकलचा स्ट्रगल जाता आपल्या किती ओपन बाबा देख हेल्प करी सारखे कट कर देगे भितो हा ते कट कशी हिंगाची वाव कितरी आहा मुगो तुको अरे मुझे टेडी बेर आहे तुको पिंक कलर टेडी बेर आलं तेसो लगे तुको तो है ब्लू कलर तो ब्लू ना तेसो काय मोठा पिंक कलर आलं तेसो लग राव सिजल ओ दाखला तो रॅपर्स पॅकेट सोगली डस्टबिनान ओके हॅपी वाव दाखव सारखं दाखव को ते का कित मोठ गो तू ते का धॉल माझ्या बायक होता हॅपी मामा थँक्यू म्हणून सांग केस लागले आई साहेब ओके ओके बरें बरें चे मेरिकल कितकोन नाचत ते टेडी बेर घेवन ते गेलो उडोश ते का के मेरिस्टनात आनी कितो सो कितरे कितरे ते ओके बॉल माहिती आहोत तुम दोघांनी खेळपाचो हा शेअर फोन बॅटरी
दाखव पहिले दाखव कितल्यान दाखव त्या मागीच ओके ओके What a light ball. Light ball come. And go सारखे ते साम एक्साइटेड आहे ते आपल्या गिफ्ट राव गो बारा भो ओपन कर थिंक आहे किती लॉस एंजलस किती ओके ए मेलकिरा गेले ओके ओके मेलकिया हॅपी नाईस मागी घाल आता नेक्स्ट मेलकिया कीप इट प्रॉपर्ली फोल्ड कर आणि दोवर बरें पण ओके आता मेरिस्ट नानी किती ओपन कोता कचरा डस्टबिन मेलकियो येते पॅकेट काढा डस्टबिना घाल किती तू गेले पॅन्ट आणि जॅकेट ओके हॅपी मेरिस्टन मॉम थैंक यू से अच्छा मेरिकल किती ओपन कोता ते गेले की झालं गो ओ सो सेटिंग असतो कित्याच तू गेले हॅपी Next time, मेरिकल पॉपी तो किती गो ओपन कोणचं येतं एक बेल्ट हा असतो ए बेल्ट हा मुगो तुके बेगा को बरोची ते सारखे एक्साइटेड आहे सारखे ओपन को तिथले तेंगेले चॉईसा मेटेम का बेल्ट घालपा जाता बेबीला एनिमल्स किती रेती कोणते ओपन केला मेरिस्टन क्रिस्टोफर मामाने एक एज्युकेशनल टॉय धाडाचे म्हणजे हे कार्ड असत ते अशको सारखे घालपान ते उलटा घालपाचे ते तू उलटा घाल जाल्यार ते नाव दिता आणि ते छाडल्याने हे कितें आसतलें ओ मदर अशको ते आवाज दितले येस तू जायो ब्लू कार्ड हांव घालता ब्लू कार्ड काडून ब्लू घाल रे हे घालू उलटा वैशी ते छाडलं असतं रे ते छाडलं पिलो हॅपी मेरिकल ओके ओके आज मेलकी कित खोत गो
उल्टा Cool, Thank you, Christopher Mom, के दारों में. Thank you, Christopher Mom. मुझे बाव के Godfather. Mia Put. आणि मुझे कूप. आणि Arman Mom कसा? Arman pass. Baw. Mom. Arman Mom. Tu tiger. Gallo. Thank you, Mom. आज तुम ऑफ आणि ऑन करायनो हे प्रेस कोण करायचे Hello. Let's play now. No. आणि ऑफ कराय जाल्यार I will go to have a rest. Bye bye. Okay, take a rest. अरे मी तुमका मामान गिफ्ट दिलाले ते लाईक जरा कमेंट सांगाय आज नेक्स्ट टाइम किती असतो Thank you, Arman Mom and Christopher Mom. गिफ्ट God bless you, Mom. देव बरें करूं तुमकां सगळ्या मोग आसूं आनी आमी सगळीं एकवटान रावया.